नमस्कार मित्रांनो, CR खेरुड पैठणीमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी कडियल पैठणी घेऊन आलेलो आहे, ज्याची किंमत आहे 3450 रुपये. मीनाक्षी कॉपर कडियल, किंमत 3450. ऑल इंडिया शिपिंग फ्री मिळणार आहे. रिच असा पल्लू येणार आहे, कॉपर जरीमध्ये येणार साडी, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि कडियलची बॉर्डर येणार आहे. ऑल ओव्हर पुट्टा येणार आहे साडीला. किंमत आहे 3450. आजच आपली ऑर्डर बुक करा. माझा मोबाईल नंबर आहे 9730 61 65 67 व माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट्ससाठी बघत राहा CR खेरुड पैठणी येवला. धन्यवाद.